नमस्कार, माझ्या ममताज खानदेश किचन चॅनलमध्ये आपले स्वागत आहे। तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा। या व्हिडिओला लाईक, शेअर व कमेंट करा। दोन वाट्या कोरडे गहू, 2 वाट्या गहू मी स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतले आहे आणि ते कुटून घेतले आहे। मिक्सर मध्ये तुम्ही फिरवू शकता, असे जाळसर करून घेऊ शकता। बघा, हे 1 दिवस आधी करून घेतलेले आहेत। तेल लावून मी त्यांना ठेवून दिले होते। आता त्याची खीर बनवणार आहे। कुकर ठेवलेला आहे। कुकर मध्ये आपण हे बारीक कुटलेले गव्हाचे कणे टाकलेले आहे। आता त्यामध्ये पाणी, बघा मी 1.5 इंच पाणी वरती ठेवलेलं आहे। 4 शिट्या होऊ देणार आहे। 4 शिट्या। 2 वाट्या गूळ घेतलेला आहे। तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता। वेलची पावडर आहे 1 चमचा, बदामचे काप आहे आणि खोबरा आहे, त्याचे काप करून घेतले। 4 शिट्या झालेल्या आहेत। आता आपण कुकर घेऊया। मस्तपैकी शिजलेली आहे खीर। बघा, मस्तपैकी शिजलेली आहे। त्यामध्ये 2 वाट्या गूळ, तुम्हाला लागेल तसं गोड कमी जास्त जसं आवडेल तसं त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता गुळाचं प्रमाण। पर्यंत त्यांना बघत राहूया। आता बघा शिजलेली आहे छानपैकी खीर। छान गुळ वितळलेला आहे। आता त्याच्यात आपण वेलची पावडर टाकून घेऊया 1 चमचा। ओलं असेल तर ओलं सुद्धा घालू शकता, ते फारच छान वाटते। माझ्याकडे नव्हतं म्हणून मी कोरडं टाकलेलं आहे।
थोडे ड्रायफ्रूटचे काप घालून घेऊया। बघा आता गव्हाची खीर तयार झालेली आहे। आता आपण बाउल मध्ये काढून घेऊ। आपली खीर तयार आहे। त्यावरती तूप, थोडे बदामाचे काप आणि खोबऱ्याचे काप घालून घेऊया। ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक, शेअर व कमेंट करा। धन्यवाद।